हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 9वा अध्याय शिकणार आहोत, राजगुह्य योग. मी मंगलाचरण म्हणते आणि आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास 2 तास बसून भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडला नसता. त्या श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण आता हा अध्याय शिकूया. प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिला, नामानिष्ठ प्रभूजी जे आपले मंदिराचे अध्यक्ष आहेत, ज्यांनी या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत, या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि माझे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी, टेक्निकल टीम, कीर्तन करायला येतात त्या सर्व बायका मुली, या सर्वांना मनापासून धन्यवाद. ते जर आले नसते तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. हे नरसिंहदेव, हे मी तुम्हाला सांगेन, नरसिंहदेवाला श्रील प्रभुपाद नेहमी सांगतात की आपण त्यांचं रोज कवच म्हणावं, त्यांचा मंत्र म्हणावा. कारण हे जे भौतिक जग आहे हे कसं आहे, प्रत्येक पावलावर धोका आहे. एव्हरी स्टेप देर इज अ डेंजर असं श्रील प्रभुपाद सांगतात. म्हणून आपण नरसिंहदेवाचा मंत्र म्हणावा, कवच म्हणावा आणि आपली जी भक्ती आहे, आपल्या भक्तीला कोणाच्याही ती डोळ्यात जाऊ नये किंवा आपल्या भक्तीला कुठली संकट आली तर त्या संकटामुळे असं होऊ नये की आपण भक्त व्हायचेच थांबलो, असं नाही. आपली जे भक्ती बीज आहे आपल्या हृदयामध्ये त्याचं भक्ती वृक्ष झालं पाहिजे. तर आपण नरसिंहदेवांना प्रार्थना करावी की जे भक्ती बीज माझ्या हृदयामध्ये त्याचं तुम्ही सर्वत्र रक्षण करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परत्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण. आता
इकडे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो सुरुवातीला की अर्जुनालाच गीता का सांगितली, इतरांना कोणाला का नाही सांगितली. तर त्याचं उत्तर या 9व्या अध्यायात आहे. कृष्ण म्हणाले अर्जुनाला की माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुह्य ज्ञान देतो. आता बघा, हे आपलं क्वालिफिकेशन आहे. आपल्याला कृष्णाचे जर भक्त व्हायचं असेल तर आपल्याकडे ही क्वालिटी हवी की आपण कधीही कोणाचाही मत्सर करायचा नसतो. ही जर आपल्याकडे हा गुण नसेल, मत्सर कोणाचाही आपण केला नाही पाहिजे, आणि हा जर मत्सर आपल्यामध्ये असेल तर आपल्याला भक्तीमध्ये आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही किंवा आपली उन्नती सुद्धा होऊ शकत नाही. आता तुम्ही मला सांगा बरं की आपल्या हृदयामध्ये 6 अनर्थ कोणकोणती आहेत? कोण सांगणार आहे मला? मी तुम्हाला काल परवाच सांगितली की ही 6 अनर्थ आपल्या हृदयामध्ये आहेत. कोण सांगणार आहे? संजीव प्रभूजी बोला. रोग सॉरी राग माया मत्सर मद षड्रिपू आपले. बरोबर आहे. पण आणि तुम्ही 4च सांगितले. हा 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 मद मत्सर राग क्रोध मोह माया मत्सर 2 विसरलो मी. बरं, इतर कोणाला सांगायचं आहे? दंभ माताजी बोला. अर्चना माताजी बोला. दंभ दंभ आणि दंभ. अहंकार. ठीक आहे. प्रकाश प्रभूजी. अहंकार माताजी. अहंकार. बरं, चालेल. मग मी आता सांगते, तुमचे सर्वांचे बरोबर आहेत. एक भ्रम मात्र कोणी सांगितला नाही. तर आपले जे षड्रिपू आहेत किंवा 6 अनर्थ आहेत आपल्या हृदयामध्ये, ती कोणती आहेत? काम, क्रोध, लोभ, भ्रम, अहंकार किंवा मद आणि मत्सर. हे 6 अनर्थ आपल्यामध्ये जणू काही ब्लॉकर्स आहेत. आपल्याला कृष्णाकडे जाता येत नाही. मग या 6 अनर्थांचं काय करायचं आपण? ही 6 अनर्थ आता आपण अशा तऱ्हेने वापरायची की ती कृष्णासाठी आपण ती अनर्थ वापरली पाहिजे. आपल्याला लोभ अनेक गोष्टींचा होतो, पण आपण आता ठरवायचं की मला एकच लोभ आहे. तो म्हणजे काय की मला कृष्णाची खूप सेवा करायची, मला कृष्णाची कथा ऐकायची आहे, मला कृष्णाच्या संकीर्तनामध्ये भाग घ्यायचा. तर हा लोभ हवा. क्रोध सुद्धा कृष्णाकडे वळवता येतो. तो कसा बघा, आता हनुमानाला रावणाचा राग आला आणि त्यांनी पूर्ण लंका जाळून टाकली. किंवा आता अर्जुन कृष्णाने सांगितलंय, कृष्णाच्या आनंदासाठी तो युद्ध करणार आहे आणि युद्ध करते समय त्याच्यामध्ये राग किंवा क्रोध ही भावना प्रामुख्याने हवी, नाहीतर तो युद्ध करू शकणार नाही. म्हणजे त्याचा जो क्रोध आहे तो डायव्हर्ट कुठे करतोय? कृष्णाच्या सेवेमध्ये. मग काम, इच्छा, आपल्याला कुठल्या इच्छा पाहिजे? चांगल्या चांगल्या इच्छा हव्यात की माझा जप चांगला झाला पाहिजे, मला भक्ती सेवा करायची आहे, मला कृष्णाच्या शुद्ध भक्तांच्या संगात राहायचंय, अशा इच्छा आपल्याला आपण ठेवायच्या. मग आपल्याला अहंकार असतो, मद असतो, पण तो भौतिक जगाचा मद असतो. कसा? माझ्याकडे इतका बँक बॅलन्स आहे, किंवा माझं क्वालिफिकेशन हे असं आहे, माझी पोस्ट ही अशी आहे, किंवा मी इतके वर्ष नोकरी केली, मी
इतके पैसे मिळवले किंवा माझ्याकडे अमकी अमकी गाडी आहे, हे जे आहे हा अहंकार आपल्याला नसून आपल्याला अहंकार झाला पाहिजे की मी कृष्णाचा सेवक आहे, मी कृष्णाचा आहे, हा अहंकार आपल्याला असला पाहिजे. तर 5 गोष्टींसाठी औषध आहे. काम, क्रोध, लोभ, मद, भ्रम जेव्हा तुमच्याकडे असेल तर आपण काय करायचं, ज्ञान मिळवायचं, आपण गुरूंकडे जायचं, श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचायची. म्हणजे या 5 गोष्टींना औषध आहे. काम, क्रोध, लोभ, अहंकार आणि भ्रम हे जे आहेत या 5 गोष्टींना औषध आहे. पण मत्सर याच्यासाठी कुठलंही औषध नाही. मत्सर आपण काढून टाकायला हवा आपल्या हृदयातून. पण तो मत्सर काढून टाकायचा म्हणजे असं नाही की आपण जसं रोज कचरा टाकतो कचऱ्याच्या डब्यामध्ये, तसा नाही काढता येत. तो कसा, जेव्हा आपण शुद्ध भक्तांच्या संगात राहतो, जेव्हा आपण खाताना सुद्धा फक्त कृष्ण प्रसाद खातो, मंदिरामध्ये जाऊन सेवा करतो, जेव्हा आपण श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचतो, अशा अनेक गोष्टींनी हळूहळू आपला मत्सर कमी होतो. तर आता आपण इकडे आणि एक सांगितलंय या श्लोकामध्ये की हे मी तुला परम गुह्य ज्ञान देणार आहे, ज्यानी तुझ्या भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून तू मुक्त होशील. तर मला सांगा, हे कृष्ण भौतिक दुःख म्हणजे कुठली दुःख आहेत ही, कोण सांगू शकेल मला? हात वर करा. पूनम माताजी, राजलक्ष्मी माताजी, तुमचा आवाज येत नाहीये, बोला. संजीव प्रभूजी बोला. जन्म मृत्यूचा फेरा. बरोबर. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ही आपल्या जीवनाच्या या मुख्य समस्या आहे, प्रायमरी मिजरीज. आणि याला कुठलंही औषध नाहीये. तुम्ही आता डॉक्टरकडे जा कुठले आणि डॉक्टरांना सांगा की तुम्ही मला औषध द्या किंवा अशी लाईफस्टाईल सांगा किंवा काय खायचं ते सांगा, कुठले व्यायाम करायचे ते सांगा, ज्याने करून जन्म मृत्यू तर आपल्याला येणारच आहे, पण जरा आणि व्याधी मला होणारच नाही कधीही, याच्यावर औषध द्या. डॉक्टर हात वर करेल, तो म्हणेल माझ्याकडे काय औषध नाही. तो फक्त सांगेल की तुम्ही आहार खाताना बॅलन्स डाएट घ्या, मॉडरेट खा, एक्सरसाइज करा, पण तो गॅरंटी देऊ शकणार नाही की तुम्हाला एकही व्याधी होणार नाही. नो गॅरंटी. हा, तर हे जे ही जी या ज्या मुख्य समस्या आहे याला औषध नसल्यामुळे ज्या दुय्यम दुःखे आहेत, सेकंडरी मिजरीज आहेत, त्या ज्या समस्या आहेत त्या आता मुख्य समस्या होत्या. त्या सेकंडरी मिजरीज किंवा दुय्यम दुःखे जी आहेत किंवा जी आपण म्हणतो अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक, ही दुय्यम झाली. म्हणजे काय, आता एखाद्या माणूस एकसारखा आजारी पडत असेल किंवा त्याचं लग्न होत नसेल, त्याला मूल होत नसेल, कोणाला शिक्षण चांगलं नाहीये, कोणाला शिक्षण चांगलंय पण नोकरीच मिळत नाहीये, कोणाला प्रमोशन मिळत नाहीये, ही जी अशी दुःखे जी आहेत, या ज्या मुख्य समस्या आहेत, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, याला काहीही उपाय नसल्यामुळे ही दुय्यम दुःखे ही आता मुख्य दुःखे होतात. मुख्य, आणि आपण त्याच्यावरच फोकस करतो. आणि जी मुख्य समस्या आहे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, हे आपण पूर्ण तऱ्हेने विसरून जातो कारण त्याला काहीही सोल्युशन नाही. आता आपण पुढे जाऊन पुढचा श्लोक बघूया.
हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. राजविद्या राजगुह्यं पवित्रम् इदम् उत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुम् अव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकर आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला सर्वात गोपनीय ज्ञान देणार आहे. आता तुम्ही मला सांगा की या भौतिक जगामध्ये आपण कुठल्या गोष्टी गुप्त ठेवतो किंवा कुठल्या गोष्टी गुह्य असतात, कुठल्या सिक्रेट असतात, कोणी सांगू शकेल का मला? कुठल्या गोष्टी माणसांना सिक्रेट ठेवाव्याशा वाटतात किंवा कुठल्या गोपनीय आहेत या जगातल्या, कोण सांगू शकेल? रत्नाकर प्रभूजी बोला. हरे कृष्ण माताजी. बोला. आपण खोटं बोलतो हे लपून ठेवतो. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे? राधा माताजी नमस्कार. बोला. आपली प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती प्रत्येक जण लपवत असतो इतरांपासून. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे हे स्पेशली आपल्याला पॉलिटिशियन्स मध्ये दिसतं बघा. ते खूप स्कॅम्स करतात, त्यांची प्रॉपर्टी खूप असते पण ते डिक्लेअर करत नाही, ते ही गुप्त ठेवतात. किंवा बॉलिवूड मध्ये एकेका ऍक्टरचे अफेअर्स असतात, लग्नही झालेलं असतं, ही गोष्ट ती गोपनीय ठेवतात. तर हे झालं भौतिक जगात. पण आध्यात्मिक जगामध्ये गोपनीय गोष्ट कुठली आहे? आत्मसाक्षात्कार किंवा कृष्ण प्राप्ती ही गोपनीय म्हटलेली आहे. आता ती गोपनीय का म्हटलेली आहे? कारण आता हे बघा, हे ज्ञान काही गोपनीय आहे का, गुप्त आहे का? कृष्ण काय सांगतोय की अर्जुना, मी तुला आता सर्वात जे गुह्य ज्ञान आहे, राजगुह्य ज्ञान, हे तुला देणार आहे. पण यात सिक्रेट काय आहे? भगवद्गीता सगळीकडे अवेलेबल आहे आणि इकडे तर हा कोर्स कम्प्लिटली फ्री ऑफ चार्ज आहे. तुम्ही ऐका. पण इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात गोपनीय का आहे? कारण हा जो हे जे ज्ञान आहे हे फक्त आणि फक्त कृष्णाचे भक्त आहेत तेच घेऊ शकतात, तेच या ज्ञानाचा आस्वाद घेऊ शकतात. आणि इतर लोक काय म्हणतात? कुमुद माताजी 2.29 श्लोक वाचाल का? 2.29. ओके. हा, आणि पल्लवी माताजी त्याचा अनुवाद वाचा. 2.29. इतर लोक काय म्हणतात? अरे वा, भगवद्गीतेमध्ये किती सुंदर ज्ञान दिलेलं आहे, काय काय कृष्णाने सांगितलंय, अमेझिंग अमेझिंग. तर 2.29 याला अमेझिंग श्लोक ऑफ भगवद्गीता म्हटलंय. आता ऐका. आश्चर्यवत् पश्यति कश्चित् एनम् आश्चर्यवत् वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याबद्दल आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याबद्दल ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण.
म्हणजे हे ज्ञान सर्वांपर्यंत पोचत नाही. फक्त जे कृष्णाचे भक्त आहेत तेच हे ज्ञान, जे गुह्य ज्ञान आहे, कृष्ण सांगायचा प्रयत्न करतोय ते फक्त भक्तापर्यंतच पोचतं. म्हणून कृष्णाने सांगितलं की हे जे मी ज्ञान तुला आता सांगणार आहे अर्जुना, हे राजगुह्य आहे. आता गुह्य म्हणजे काय? गुह्य म्हणजे तीन कृष्णाने सांगितलंय, एक गुह्य, एक गुह्यम आणि एक गुह्यतरम. म्हणजे एक सिक्रेट, एक मोर सिक्रेट आणि एक टॉप मोस्ट सिक्रेट असं. तर गुह्य म्हणजे काय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. गुह्यम म्हणजे काय? मी कृष्णाचा अंश आहे. हे तुम्हाला 15व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगणार आहे. आणि गुह्यतरम म्हणजे काय? गुह्यतरम म्हणजे मी कृष्णाचा सेवक आहे. हे जे ज्ञान आहे, हे तिन्ही जे गुह्य, गुह्यम, गुह्यतरम ज्ञान आहे, हे आपल्याला भगवद्गीतेमध्ये कृष्ण सांगणार आहे. आणि एखादा भक्त हे ज्ञान उचलतो आणि त्याला लक्षात येतं की मी, माझं आणि कृष्णाचं नातं आहे आणि त्या नात्यामध्ये आपली ड्युटी काय आहे ती आपण सांभाळतो. आता बघा, समजा जर इकडे आपली मुलं असतात, त्यांचे आई वडील, त्यांच्या आई वडिलांची एक ड्युटी आहे किंवा त्या मुलाची सुद्धा ड्युटी आहे त्याच्या आई वडिलांकडे. मग आता ते आई वडील आपल्या मुलाला, तुम्ही मला सांगा, कुठल्या तऱ्हेने वाढवतात? कोण सांगेल? अनम्यूट करायला येतंय ना तुम्हाला? रत्नाकर प्रभूजी बोला. आई वडील आपल्या मुलाला फार कष्टाने आणि मेहनतीने वाढवतात. बरोबर आहे. त्यांना शिक्षण आपण त्याला शिक्षण देतात. शिक्षण देतो. आणि जर त्याला एखादा सब्जेक्ट समजला नसेल, त्याला ट्युशनला घालतो. वेळेप्रसंगी ओरडतो सुद्धा, अभ्यास केला नाही, शिस्त लावतो. अशा तऱ्हेने आपण आपल्या मुलांना वाढवतो. आणि मुलं सुद्धा आई वडिलांकडे प्रेमाने वागतात, कारण त्यांना माहितीये आई वडील हे त्यांचे निर्माते आहे. आता आपलं काय झालंय, आपण आपलं नातं जे आहे कृष्णाचं आणि आपलं नातं, हे आपण कम्प्लिटली विसरलेलो आहे. आपण विस्मरणात आहोत. कृष्ण कोण आहे हे आपल्याला माहित नाही. कृष्ण आपल्याला इकडे सांगायचा प्रयत्न करत नाहीये. त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं आणि माझं जे नातं आहे ते शाश्वत नातं आहे. ते जे नातं आहे त्याला तुम्ही पहिलं प्राधान्य द्या, नंतर ही बाकीची नाती. हे आपलं नातं आहे, हे शाश्वत आहे. पण इकडे या शरीराने निर्माण केलेले जी मुलं आहेत किंवा हे शरीर आई वडिलांपासून मिळालेलं आहे, हे नातं तुमचं तात्पुरतं आहे, याच जीवनापुरतं आहे. त्याला महत्व द्यायचं आहे. पण त्याच्याही पेक्षा जे कृष्णाचं आपलं नातं आहे ते आपण कधीच विसरायचं नाही. हे जे आहे मी तुम्हाला आता सांगते, ते फक्त एखादा भक्त समजू शकतो. म्हणून याला कृष्णाने राजगुह्य ज्ञान म्हटलेलं आहे. आता इकडे कृष्णाने सांगितलंय, जे ज्ञान अर्जुना मी तुला देणार आहे, हा सर्व ज्ञानांचा राजा आहे, राजविद्या म्हणून सांगितलं. मग राजविद्या का सांगितलंय? आता बघा, साधं आपण मुलांना शिक्षण देतो. शिक्षण दिल्यावर काय होतं, त्यांना नोकरी चांगली मिळते, त्यांचं लाईफ कम्फर्टेबल असतं, त्यांना माना सन्मानाने जगता येतं. हा शिक्षणाच्या पाठचा हेतू असतो. मग आता ज्या तुमच्या दुय्यम समस्या आहेत जीवनातल्या, म्हणजे नोकरी मिळत नाहीये किंवा मला प्रमोशन मिळत नाहीये, लग्न होत नाहीये, मूल होत नाहीये आणि काय काय असतात ना सगळ्या समस्या, या सगळ्या समस्या तुमच्याकडे शिक्षण आल्यावर तुमच्याकडे पैसा येतो. पैसा आल्यावर या बऱ्याचशा समस्यांवर आपल्याला एक सोल्युशन मिळतं किंवा आपण त्या सॉल्व्ह करू शकतो. तर त्याचप्रमाणे
कृष्ण सांगतोय की हे ज्ञान राजविद्या का आहे? कारण एक म्हणजे तुम्हाला तुमच्या ज्या मुख्य समस्या आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी, यापासून तुमची सुटका होणार आहे. आणि हे जे ज्ञान आहे, आत्म्याचं ज्ञान आहे, ते जे ज्ञान आहे चिरंतन आहे. ते कधीही ते जे ज्ञान आहे ते अनित्य नाहीये, ते शाश्वत आहे, ते नित्य आहे. आणि ते ज्ञान मिळाल्यावर तुला आणि काहीही उरणार नाहीये, काही जाणण्यासारखं राहणार नाहीये. म्हणून कृष्णाने सांगितलं ही राजविद्या आहे. कृष्णाने सांगितलं नाही MD, MS, BE, IIM किंवा आणि काही ज्या डिग्रीज असतात, CA किंवा सायंटिस्ट, PhD, या म्हणजे राजविद्या आहेत. नाही, ती जी विद्या आहे, जी भौतिक आपल्याला अस्तित्वासाठी त्याची गरज पडते, ते जे ज्ञान आपण घेतो ते टेम्पररी असतं. तुमचं शरीर असेपर्यंत जास्तीत जास्त टिकतं. मी तर म्हणेन तुमचं शरीर असेपर्यंत ते ज्ञान पूर्ण टिकत नाही. 70-75 झाल्यावर आपणच शिकवलेलं ज्ञान असं आपण विसरू शकतो, आपल्याला विस्मरण होऊ शकतं. किंवा आपली जी मेंटल कपॅसिटी असते ती तितक्या तरुण असताना ज्या पद्धतीने काम करते, त्या पद्धतीने तुमची मेंटल फॅकल्टी 70-75 नंतर काम करत नाही. आपण आपल्याला माहित असलेल्या गोष्टी सुद्धा आपण विसरतो. तर हे जे भौतिक ज्ञान आहे हे आपल्या बरोबर फक्त काही काळ राहतं, 50 वर्ष, 60 वर्ष, पण जास्त काळ राहत नाही. पण हे जे आहे कृष्ण जे ज्ञान देणारे राजविद्या, आत्म्याचं ज्ञान, तुम्ही आता थोडस शिकलात आत्मज्ञान, हे कृष्णाने सांगितलंय वेस्ट जात नाही. नेक्स्ट जन्मामध्ये जिकडे तुम्ही जे ज्ञान मिळवलेलं आहे त्याच्या पुढे तुम्ही चालू करता, म्हणजे हे ज्ञान प्रिझर्व केलं जातं. तर इकडे आपल्याला कृष्ण सांगतो की हे ज्ञान गुह्य आहे, हे सर्व ज्ञानांचा राजा आहे आणि हे ज्ञान पवित्र आहे. आता इकडे राजविद्या, कुठलीही विद्येचा राजा असा असला पाहिजे की ती विद्या आपल्याला अगदी आनंदाने आचरणात आणली पाहिजे, सोपी पाहिजे. नाहीतर खूप क्लिष्ट असेल तर कोण म्हणेल ही राजविद्या आहे, नाही आम्हाला काही जमत नाही, त्या विद्येपासून लोक तोंड फिरवतील. तर अशी विद्या पाहिजे की जी आपल्याला आनंदाने आचरणात आणता येईल, आणि ती ही विद्या आहे. आणि पवित्रम इदम उत्तमम. आता याला पवित्र का म्हटलेलं आहे बघा. आता तुम्हाला सर्वांना माहितीये की भक्ती जेव्हा आपण करतो, नामस्मरण करतो, तेव्हा आपण जे काही पाप केलेलं असतं त्या पापांचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर भक्ती ही या पापांच्या परिणामांना भस्मसात करते. ज्याप्रमाणे अग्नी एका लाकडाला भस्मसात करून राख होतं, अगदी त्याप्रमाणे ही जी भक्ती आहे ही याला पापाच्या परिणामांना भस्मसात करते. आता समजा जर एक झाड असेल ना, आणि ते झाड मला नकोय, तर मी काय करीन, ते झाड सगळं फांद्या वगैरे कापीन, सगळं कापीन, पण खाली जर मुळं ठेवली तर काय होईल, ते झाड परत वाढेल. म्हणजे मी एक ऍक्शन घेतली, मी ते झाड कापलं, पण तरी त्याचा परिणाम झाला नाही, ते झाड आलंच. तर आता समजा जर मी ते झाड उन्मळून काढलं आणि फेकून दिला, आता मात्र काही ते झाड परत येणार नाही, हे याची मला खात्री आहे. पण समजा जर ही जमीन जी आहे ही सुपीक जमीन आहे, तर कधी तरी असं होऊ शकेल की त्या झाडाचं बीज
तिकडे पडेल आणि मग त्याच्यातून परत जे नको असेल ते झाड येईल किंवा नको असेल ते रोपट येऊ शकेल. तर आता भक्ती जी आहे ही 3 विषयांवर काम करते. ती 3 जे विष आहे ते कुठला आहे? एक म्हणजे पापाचे जे परिणाम आहे त्याच्यावर ती काम करते. दुसरं म्हणजे जे बीज आहे त्या बीजावर ती जे बीज आहे ते बीज जाळून टाकते भक्ती. आणि अविद्या जी आहे ही भक्तीने पूर्ण दूर होते. आपल्याला ज्ञान मिळतं आणि तुमच्या हृदयामध्ये वैराग्य होतं. आता जेव्हा वैराग्य असतं तेव्हा जरी अविद्येचं बीज त्याच्यामध्ये पडलं तरी देखील त्याचं झाड निर्माण होणार नाही किंवा त्याचं रोपट येणार नाही. म्हणजे अशा तऱ्हेने हे ज्ञान आपण म्हणू शकतो पवित्र आहे. याच्यामध्ये रामरक्षेमध्ये म्हटलेलं आहे ना, भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुख संपदाम. म्हणजे तेच इकडे सांगितलंय की तुम्ही रामाचं नाव घेतलं की तुमची जे भवबीज आहे ते पूर्ण बीज जाळून टाकलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. कृष्ण. म्हणजे आता इकडे एक चेक पॉइंट आहे. कोणी म्हणेल हा मी कोणावरही मत्सर करत नाही, मग त्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल का? नाही. मत्सर तर आपण करायलाच नको. पण दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कृष्णावर 100% श्रद्धा पाहिजे. आणि जर श्रद्धा नसेल तर आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. काही जण म्हणतात की आम्हाला कृष्ण दिसला ना समोर तरच आम्ही मानू की हो बाबा कृष्ण आहे. तर एकदा काय झालं, एक राजा होता, त्याला भेटायला एक ऋषी आला आणि तो ऋषी दर खेपेला त्याचं वाक्य सुरुवात करायच्या अगोदर कृष्णाचं नाव घ्यायचा आणि वाक्य बोलून झाल्यावर कृष्णाचं नाव घ्यायचा परत. मग त्या राजानी म्हटलं की तू सारखं कृष्ण कृष्ण काय म्हणतोयस आणि इतका का कृष्णाला तू महत्व देतोयस? कृष्ण कुठे आहे? मग मला काही कृष्णामध्ये विश्वास नाहीये. मला कृष्ण जर मी बघितला तरच मी म्हणेन की कृष्ण आहे. मग तो जो ऋषी असतो तो राजाला म्हणतो ठीक आहे मी तुला सांगेन, पण मला अगोदर दूध दे. तेही कसं? गाय माझ्या समोर आण, तुझ्या शिपायाला तिकडेच दोहन करायला सांग आणि मग मी ते दूध घे. मग राजा शिपायाला बोलवतो आणि तो गाय घेऊन येतो आणि तो दूध काढतो आणि हे दूध तो राजा त्या ऋषीमुनींना देतो. आणि मग तो साधू राजाला म्हणतो या दुधामध्ये लोणी नाहीये. मग राजा म्हणतो असं काय? या दुधामध्ये लोणी आहे. तो ऋषी म्हणतो नाही अजिबात नाहीये, मला दिसत नाही. मग राजा म्हणतो नाही आहे. त्या दुधाला विरजण लावल्यावर त्याचं दही होतं आणि मग दही घुसळल्यावर तुम्हाला लोणी मिळतं, तर लोणी आहे. मग तो जो ऋषी आहे तो राजाला सांगतो अगदी अशा तऱ्हेने जर तुला कृष्ण बघायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा प्रोसेस आहे. त्याच्यासाठी काही काही गोष्टी केल्या पाहिजे. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम अशा गोष्टी जेव्हा आपण करतो, आपण गुरूंचा आश्रय घेतो, तेव्हा आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. तर अशा तऱ्हेने जर आपली श्रद्धा नसेल तर आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही आणि आपल्याला
कृष्ण प्राप्तीसाठी आपल्याला सुद्धा प्रयत्न करावे लागतात, आपल्याला गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 4. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. येस माताजी. हा वाचा. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. श्लोक नंबर 6. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाने परस्पर दोन विरुद्ध विधाने केलेली आहेत. त्यांनी काय सांगितलंय की हे सर्व जगत मी व्यापले आहे, सर्व जगत माझ्या ठायी आहे, परंतु त्यांच्या ठायी मी नाहीये. मग परत त्यांनी सांगितलंय मी सर्वांचा पालन करता आहे, मी स्वतः या सृष्टीचा उगम स्थान आहे, तरी देखील मी या सृष्टीमध्ये नाहीये. म्हणजे हे जे या सृष्टीचा अंश मी नाहीये. मग आता हे दोन वेगवेगळ्या कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी या कृष्णाने सांगितलेल्या आहेत, तर त्या कशा समजायच्या? बरं, हे जे तत्व कृष्णाने सांगितलंय हे खरोखर जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो ना, तेव्हा आपण हे समजू शकतो. या तत्वाला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणतात. त्याचं आपण चिंतन करून सुद्धा आपल्याला ते अचिंत्य राहतं, आपण समजू शकत नाही. आता परत तुम्हाला मी दुधाचं उदाहरण देते. दुधाचं आपण दही करतो, दह्याचं लोणी, लोण्याचं तूप, सर्वांचा उगमस्थान हे दूध आहे. पण दूध हे लोण्यामध्येही नाहीये, दह्यामध्येही नाहीये आणि तुपामध्येही नाहीये. तुपाचा, दह्याचा, लोण्याचा गुण देखील दुधाहून वेगळा आहे. तर अगदी त्याप्रमाणे कृष्ण आपल्या सर्वांमध्ये आहे आणि तरी देखील तो या सृष्टीचा अंश नाही. त्याला अचिंत्य भेदाभेद म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. श्लोक नंबर 9. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की त्याच्या इच्छेने या सृष्टीचा उगम होतो आणि या सृष्टीचा प्रलय होतो. कृष्णाला फक्त इच्छा करावी लागते, त्याला काही काम करावं लागत नाही. आणि कृष्ण जो असतो त्यांनी हे सगळे नियम तयार केलेत या भौतिक जगाचे, पण तो या नियमांच्या पलीकडे आहे. त्यांनी तो कर्मानी कधीच बद्ध होत नाही आणि आपल्या हृदयामध्ये तटस्थाप्रमाणे तो एक फक्त साक्षी आहे. तो बघत असतो की काय काय चालू आहे, तो अनासक्त असतो. तो आपल्या फ्री विल मध्ये जी आपल्याला थोडं स्वातंत्र्य जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये कृष्ण कधीच इंटरफिअर करत नाही. तर आता आपण आतापर्यंत आपण काय काय शिकलो, कुठल्या गुह्य गोष्टी कृष्णाने आपल्याला सांगितल्या की कधीही
कोणाचाही तुम्ही मत्सर करू नका. मग दुसरी गुह्य गोष्ट काय सांगितली की ज्यांना माझ्यावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती कधीच होऊ शकणार नाही. आणि मग कृष्णाने काय सांगितलं, हे जे सर्व जग आहे हे माझ्यामध्येच विसावलेलं आहे आणि मी प्रत्येकाच्या हृदयात आहे, पण मी साक्षी म्हणून आहे. मी कोणाच्याही स्वातंत्र्यामध्ये कधीही इंटरफिअर करत नाही. असं कृष्ण का म्हणतोय, कारण कृष्णाला असं वाटतं की आपण कधी कोणाला फोर्स करू नये, स्वेच्छेने ही सगळी हे सगळे जे माझे अंश आहेत जीवात्मे स्वेच्छेने त्याने माझ्याकडे यावं, ज्ञानाने माझ्याकडे यावं. मला फोर्स करून त्यांना माझ्याकडे बोलवायचं नाहीये. जर त्यांची इच्छा असेल भौतिक जगामध्ये आनंद घ्यायचा तर त्यांना भरपूर आनंद लुटू दे, पण खरं या भौतिक जगामध्ये आनंदच नाहीये आणि जो आनंद आहे तो तात्पुरता आहे हे मात्र मी त्यांना सांगेन. पण सांगून सुद्धा त्यांची इच्छा आहे त्यांना काय करायचंय. कुमुद माताजी मी येते थोड्या वेळात. बरं चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक आहे माताजी. 9.10. अच्छा. येस. मयाध्यक्षेण प्रकृती. माताजी म्हणते बरं म्हणा. मयाध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्वि परिवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखाली या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. आता जणू काही ही जी प्रकृती आहे हिचं प्रोग्रामिंग करून ठेवलंय. माणसाची ही इच्छा असेल त्याला पुढचं हे शरीर दे, त्यांनी असं कर्म केलं आता त्याला हे शरीर तयार कर. म्हणजे एक काइंड ऑफ मॅच द फॉलोइंग जे असतं ना त्या प्रकारे या प्रकृतीचं इतकं प्रोग्रामिंग असतं की ती बरोबर त्या आत्म्याच्या इच्छेनुसार त्याला ते शरीर प्रदान करत असते. आणि इकडे आता पुढचं आपण ऐकूया. अवजानंत. मी वाचते. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनु माश्रितं परं भावम् अजानन्तो मम भूत महेश्वरम्. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधिष्ठान म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. आता जेव्हा कृष्ण द्वापार युगामध्ये तो अवतरला, इकडे शब्द वापरलाय अवतरला. जन्म आपल्याला घ्यावा लागतो. कृष्णाच्या इच्छेप्रमाणे तो कधी त्याला इच्छा असेल तेव्हा तो येतो या भौतिक जगामध्ये आणि काही काळ राहतो आणि मग परत त्याच्या धामात जातो. याला अवतरण म्हणतात. कृष्ण जन्म घेत नाही. तर जेव्हा तो मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा लोक काय म्हणतात, अरे हा कृष्ण नाही आहे, हा कसा काय असेल सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे. नाही, हा साधा माणूसच आहे आणि ते कृष्णाचं दिव्य स्वरूप जाणत नाही. अशा लोकांना कृष्णाने मूढ म्हटलेलं आहे. बघा, तो जेव्हा आला तेव्हा किती जण त्याला ओळखू शकली नाही. दुर्योधन ओळखू शकला नाही, सगळे कौरव ओळखू शकले नाही, थोडे लोक त्याला ओळखू शकले. आणि दुर्योधन आणि इतर जे कौरव होते त्यांना असं वाटायचं हा कोणीतरी मायावी आहे, हा कोणीतरी जादूगार आहे. तर अशा लोकांचं काय होतं ते आपण आता पुढच्या श्लोकात ऐकूया.
मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञान विचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः. हरे कृष्णा. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. हा, जे असा विचार करतात की हा कृष्ण आपल्यासारखाच आहे, हा काही कृष्ण नाहीये, हा एक मानव आहे आपल्यासारखा. मग अशा लोकांचं काय होतं, ते जे आसुरी प्रवृत्तीची लोक आहेत त्यांच्याकडे आकर्षित होतात. जे नास्तिक लोकांचे विचार आहेत त्या विचारांकडे आकर्षित होतात. ते कसे असतात, भ्रमित असतात आणि त्यांना कधीही ते जे काही करतात, कार्य करतात, जे काही करतात त्यांच्यामध्ये त्यांना यश मिळत नाही. मोक्ष तर दूरची बात झाली, मोक्ष किंवा मुक्ती हे तर नाहीच मिळत, पण ते जे काही कर्म करतात त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांचा पराभव होतो. रावण केवढा मोठा शिवभक्त होता, पण त्याच्या आणि तप सुद्धा केवढा त्यांनी केला, पण त्याच्या पाठचा उद्देश काय होता की मला शंकरापेक्षा जास्त बलवान व्हायचंय. आणि त्यांनी त्याच्या राज्यामधल्या लोकांना सांगितलं की तुम्ही काही वेद वगैरे शास्त्र काही वाचू नका, तुम्हाला स्वर्गात जायचंय ना, मी इकडनं आपल्या राज्यातून थेट स्वर्गापर्यंत शिडी बांधतो. पण त्याला करता आलं का ते कार्य? नाही, त्याच्यात तो असफल झाला. तर असं होतं की जेव्हा आपण या म्हणतो की नाही नाही कृष्ण नाहीये किंवा हा मानवच आहे, तेव्हा आपल्याला आपण या राक्षसी प्रवृत्तीकडे आकर्षित होतो, आपण नास्तिक लोकांच्या विचारांकडे आकर्षित होतो आणि अंततः काय होतं, आपलाच पराभव असतो त्याच्यामध्ये. हरे कृष्ण. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम् आश्रिताः भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम्. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झाले असतात, कारण ते मला सृष्टीचे अधिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय महात्मा कोण आहे. आपल्याला महात्मा म्हटल्यावर पहिल्यांदा गांधीजींचं नाव डोळ्यासमोर येतं, किंवा आपण म्हणतो महात्मा म्हणजे एक विभूती, एक मोठी व्यक्ती. अशा तऱ्हेने आपण महात्म्याचा अर्थ जाणतो. पण इकडे कृष्णाने महात्मा कोण आहे हे त्यांनी सांगितलंय की पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय महात्मे जे मोहित झालेले नसतात, जे भ्रमित नसतात आणि जे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते कधीही मायेच्या आश्रयाखाली नसतात. आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. हे जे महात्मे असतात ते दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. आणि ते काय करतात, ते पूर्णपणे भक्तीमध्ये व्यस्त असतात आणि ते काय जाणतात की कृष्ण हाच सृष्टीचे आदी कारण आहे आणि तो अविनाशी आहे. तर अशा तऱ्हेने हे महात्मा असतात. मग हे जे महात्मा होण्यासाठी काय करावं लागतं, कृष्णामध्ये श्रद्धा असावी लागते आणि कृष्णाला पूर्ण शरण जावं लागतं. आता आपण पुढे बघूया. इकडे ही स्लाइड दाखवलेली आहे. तर ही जी इकडे तुम्हाला जे हे बसलेले दिसतायत यांचं नाव आहे माधवेंद्र पुरी.
तर माधवेंद्र पुरी हे खूप मोठे कृष्णाचे भक्त होते आणि भक्तांचे पण 3 स्तर असतात. जो अगदी नवीन नवीन भक्त आहे त्याला आपण म्हणतो कनिष्ठ अधिकारी, दुसरा जो आहे त्याला मध्यम अधिकारी आणि तिसरा म्हणजे उत्तम अधिकारी. उत्तम अधिकारी हा शुद्ध भक्त असतो. तर माधवेंद्र पुरी हे उत्तम अधिकारी होते आणि ते हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे आणि ते कधीही कोणाच्याही दारी भिक्षा मागायला जात नव्हते. ते जर कोणी त्यांच्याकडे येत असेल, बाय गुड लक म्हणा किंवा दैवी कृपेने जर कोणी त्यांच्याकडे आलं, त्यांना फळं दूध दिली तरच ते ग्रहण करत असे. याला अजगर वृत्ती म्हणतात की ते स्वतः एका ठिकाणीच बसणार. भक्ष शोधण्यासाठी अजगर फिरत नाही, भक्ष जवळ आल्यावर तो ते भक्षण करतो. त्याचप्रमाणे हे एका जागी शांतपणे जप करत असे आणि कधी कोणाच्या घरी जाऊन भिक्षा मागत नसे. असा त्यांचा स्वभाव होता आणि मिळालं किंवा मिळालं नाही त्यांना काही फरक वाटत नसे, कारण ते या स्तरावर होते, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. तर आता हे एकदा दक्षिण भारतेत राहत होते, एकदा ते उत्तर भारतेत वृंदावनात आले आणि वृंदावनामध्ये अनेक कृष्ण मंदिरामध्ये गेले, तिकडे नमस्कार केला आणि मग गोवर्धन परिक्रमा केली. गोवर्धन परिक्रमा केल्यानंतर संध्याकाळ झाली होती, म्हणून यमुनेच्या तटावर ते एका झाडाखाली बसले आणि जप करत बसले. सकाळपासून त्यांनी काही खाल्लं नव्हतं. संध्याकाळची वेळ होती आणि एक मुलगा आला आणि तो मुलगा या माधवेंद्र पुरीना म्हणाला की माझ्या आईने तुम्हाला या मडक्यामध्ये दूध दिलेलं आहे, तुम्ही दूध घ्या. मग माधवेंद्र आणि माझ्या गावामध्ये कोणीही माणूस उपाशी राहत नाही. तर माधवेंद्र पुरी म्हणाले, पण तुला कसं माहित की मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, मी उपाशी आहे. मग तो मुलगा म्हणाला की मला माझ्या आईला सगळं माहिती आहे, माझी आई खूप हुशार आहे, ती मला रोज अशी कामं सांगत असते, अरे बघ अमके अमके बाबा आहे, त्यांनी सकाळपासून काही खाल्लं नाही, त्याला फळं देऊन ये, कोणाला दूध देऊन ये, अशी माझी आई नेहमी सांगते, तिला सगळं माहित आहे. आणि लवकर दूध प्या आणि मडकं फेकू नका, मला हे मडकं घेऊन परत आईकडे जायचंय, नाहीतर आई मला ओरडेल. आणि माझ्या गाईना मी चरायला पाठवलेलं आहे, आता त्यांना घरी सोडतो आणि लगेच तुमच्याकडे येतो. आणि मग तो मुलगा गेला आणि यांनी दूध घेतलं, खूप स्वादिष्ट होतं आणि वाट बघत राहिले, मुलगा आला नाही. मग रात्र झाली, त्यांनी आजूबाजूच्या लोकांना विचारलं, आता माझ्याकडे एक मुलगा आला होता दूध घेऊन, कोणी सांगेल का कुठे राहतो? हे बघा, हे मडकं जे आहे त्यांनी इकडेच ठेवलं, मला त्याला परत करायचंय. मग सगळे म्हणाले, काय आम्हाला माहित नाही. आणि मग असं झालं, त्यांनी वाट बघितली, हा मुलगा नाही आला आणि ते रात्री झोपले. रात्री झोपल्यावर त्यांना स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तोच मुलगा आला आणि सांगितलं, तुम्ही ओळखलं नाही का मला? माझं नाव गोपाळ आहे, मी तुमच्यासाठी किती वर्ष वाट बघत आहे आणि तुम्ही माझं एक काम कराल का? तुम्ही गोवर्धन पर्वतावर जा आणि तिकडे त्यांनी जागा सांगितली, कुठे जा, झाडा झुडपामध्ये. मी एका पुजारीनी, जेव्हा मुस्लिम लोकांनी माझ्या मंदिरावर हल्ला केला तेव्हा हा पुजारी घाबरून त्यांनी माझा अर्च विग्रह किंवा त्यांनी मला या झाडा झुडपात ठेवलंय. आता तुम्ही मला तिकडनं काढा. अनेक वर्ष मी तिकडे आहे, माझ्या अंगाला खूप काटे टोचले आणि इकडची एवढी गरमी आहे, या गरमीने माझ्या अंगाचा दाह होतोय आणि मला खूप भूक लागली, मला चांगलं स्नान घाला, मला चंदनाचा लेप लावा आणि मला जेवण द्या.
आणि असं म्हटल्यानंतर हे खाडकन उठले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते रडायला लागले की मी कृष्णाकडून सेवा घेतली, मी किती वाईट वागवलंय कृष्णाला. मग तसेच बसले, सकाळ पहाट व्हायची वाट बघत बसले. पहाट झाल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना त्यांना पडलेलं स्वप्न सांगितलं आणि त्या गावकऱ्यांना घेऊन गेले आणि जिकडे कृष्णाने जशा डायरेक्शन्स दिल्या होत्या तिकडे गेल्यावर ती झाडं झुडपं कापली, बाजूला केली. तिकडे त्यांना सुंदर कृष्णाचा अर्च विग्रह मिळाला. मग ते घेऊन आले आणि त्यांनी अभिषेक केला, चंदन लावलं आणि जेवण तयार केलं आणि पूर्ण गावाला त्यांनी जेवण दिलं. तर आता हाच अर्च विग्रह नाथद्वारेला श्रीनाथजी म्हणून स्थित आहे. तर असे हे जे कृष्णाचे भक्त असतात, जे महात्मे असतात, ते काय करतात, ते 24 तास कृष्णाच्या स्मरणामध्ये, कृष्णाच्या सेवेमध्ये ते रत असतात, व्यस्त असतात आणि त्यांना कधीही इतर कुठल्याही गोष्टीची काळजी नसते, कारण ते दैवी प्रकृतीचा त्यांनी आश्रय घेतला असतो. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय हे महात्मेजन काय करत असतात, सतत कीर्तन. असं नाही सकाळी उठून थोड्या वेळ जप केला आता रात्री, नाही, सतत कीर्तन करत असतात. आणि बघा इकडे काय दिलंय, दृढ निश्चयाने प्रयत्न करत असतात. दृढ निश्चय म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की जेव्हा कृष्ण प्राप्तीसाठी किंवा भक्तीमध्ये माणसाची उन्नती होत असते तेव्हा संकट येत असतात, कारण या भवसागराचा तो एक गुणच आहे, संकट येणारच. पण तरीही ते डळमळत नाही, दृढ निश्चयाने प्रयत्न करत असतात. मला वंदन करीत भक्तिभावेने नित्य उपासना करत असतात. म्हणजे हे त्यांचं कार्य झालं. हे श्रील प्रभुपादांनी तिकडे या अमेरिकन्सना एक स्वामी डान्स म्हणून शिकवलाय. पितामहस्य जगतो माता धाता पितामहः वैद्यं पवित्रमोंकार रुक्साम युजरेव च. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी नेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. कृष्ण बघा आपल्या जगाचा पिता आहे, म्हणजे त्यांनी हे जग निर्माण केलेलं आहे. माता आहे, त्यांनी सांगितलंय ना मी पालन करताय सर्व जीवांचा, आधारित होय. पितामह म्हणजे आजोबा, म्हणजे ही सृष्टी ब्रह्मदेवानी केली, म्हणजे ब्रह्मदेव आपले पिता होता. पण ब्रह्मदेवाचे पिता कोण आहेत, कृष्ण. म्हणजे अशा तऱ्हेने कृष्ण आपला पितामहही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. श्लोक नंबर 19. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोही. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत म्हणजे चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ, दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. बघा आपण कृष्णाला पूर्ण विसरलेलो आहे, पण तरी देखील
कृष्ण बघा, कृष्णाचं आपल्यावर किती प्रेम आहे. जणू काय भगवद्गीता एक प्रेमपत्र आहे. आणि कृष्ण काय सांगतोय की बाबा मी सर्व काही आहे, मी तुमचा अत्यंत जीवलग मित्र आहे, मी तुमचा बेस्ट फ्रेंड आहे आणि मी तुमचा आधार आहे, तुमचं विश्रामस्थान हे मीच आहे. तो आपल्याला सांगतोय का? कारण त्याला आपण त्याच्याकडे गेलेलो हवे आहोत, की त्याला आपली प्राप्ती हवी आहे. आपल्याला तर हवीच आहे, पण आपण जरा हे जे नातं आहे या नात्याच्या विस्मरणात आहोत. पण कृष्ण आपल्याला एक स्मरण करून देतोय की नाही, मी तुमचा जीवलग मित्र आहे, मीच तुमचा सर्वांचा आधार आहे. आणि कृष्ण मग सांगतोय की हे जे सर्व काही आहे ना, उष्णता, पाऊस वगैरे, हे सर्व मी तुम्हाला प्रदान करतोय. आता इकडे कृष्णाने म्हटले मूर्तिमंत मृत्यू ही मीच आहे. तर यमराज हे 12 महाजनांपैकी एक आहेत, म्हणजे हे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. पण आता तुम्ही बघा, मरण यायला लागलं की माणसं घाबरतात. का घाबरतात? कारण पुढे आपण कुठे जातोय हे त्यांना माहित नसतं. आता समजा जर मी तुम्हाला गाडीत बसवलं आणि म्हटलं चला मी ड्राईव्ह करायला घेऊन जाते, आणि थोड्या वेळाने तासभर तुम्ही एन्जॉय केलं, मग आता ही जागा कुठे आहे आणि आपण घरी कधी जायचं? तर मी सांगितलं मला माहित नाही कुठे आहे मी, माझ्याकडे मोबाईल नाहीये, तुमच्याकडे मोबाईल नाहीये, आणि कसं परत जायचं हे मला माहित नाही. मग अशी सिच्युएशन कशी होते? अँझायटी ड्रिव्हन सिच्युएशन ही आहे. आपल्याला खूप चिंता वाटते, आपण कुठे आहोत काही माहित नाही, आपलं घर कुठे आहे काही माहित नाही, आता कुठे जायचं माहित नाही. तशा प्रकारची सिच्युएशन म्हाताऱ्या माणसांची झाल्यामुळे त्यांना खूप खूप भीती वाटते पुढची. आता एक स्वामीजी होते, तर त्यांचा एक मित्र त्यांना खूप दिवसांनी भेटला आणि ते स्वामीजी सर्वांना सांगत होते की तुम्ही जप करा हरिनामाचा. आणि या त्यांच्या मित्रांनी विचारलं का एवढं जप करायचा, एवढं हे खायचं नाही ते खायचं नाही, दिवसभर जप करायचा, पुस्तकं वाचायची, काय मिळणार आहे? शेवटी तूही मरणार आहेस आणि मीही मरणार आहे, मग जप कशाला करा? मग त्या स्वामीजींनी त्यांना सांगितलं नाही, तुला जेव्हा मरण येईल तेव्हा ते कसं येईल? ज्याप्रमाणे उंदीर जेव्हा एक मांजर पकडते, त्या उंदराला माहिती असतं आता काही मिनिटच मी जिवंत राहणार आहे आणि त्याच्यानंतर माझा मृत्यू असणार, आणि तो खूप घाबरतो, मांजराला बघूनच घाबरतो. पण एक मांजराचं पिल्लू असतं, ते जेव्हा मांजराकडे बघतं तेव्हा त्याला कधीच भीती नाही वाटत, आणि ते मांजर आपल्या पिल्लाला आपल्या दातात घेतं, तरी त्या दातामध्ये त्या पिल्लाला इतकी सुरक्षितता वाटते, भीती तर नाहीच, आणि ते मांजर त्या पिल्लाला घेऊन एका दुसऱ्या ठिकाणी ठेवतं. तर अशा तऱ्हेने जो भक्त असतो त्याला मृत्यूची भीती वाटत नाही, कारण त्याला ठाम माहिती असतं की मला कृष्ण प्राप्ती होणार आहे, किंवा मी एका चांगल्या ठिकाणी कृष्ण मला घेऊन जाणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवतांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. श्लोक नंबर 21. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्मांचे म्हणजे सिद्धांतांचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण चांगलं कर्म करतो
तेव्हा काय होतं, आपलं प्रमोशन स्वर्गात होतं. पण ते जे पुण्य आपण केलेलं आहे त्याचं जे बॅलन्स आहे ते हळूहळू कमी होतं. मग आपण ते जेव्हा बॅलन्स 0 झाल्यावर आपल्याला परत या भूतलावर जन्म घ्यावा लागतो. म्हणजे हे जायंट व्हील कसं दाखवलंय की इकडे आपण बसल्यावर वर जातो, वर गेलेला माणूस परत खाली येतो. अगदी त्याप्रमाणे आपलंही तसंच होतं. पुण्य क्षीण झाल्यावर आपण परत या भूतलावर येतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्णा. आता ही भगवद्गीतेची फलश्रुती आहे. एका श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलंय, जे भक्ती भावनेने माझी पूजा करतात त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी देतो, ज्यांच्याकडे जे आहे ते मी जपून ठेवतो. म्हणजे समजा जर एखाद्या माणसाकडे पैसे कमी आहेत पण तब्येत चांगली आहे, कृष्ण काय करेल, त्याला भरपूर संपत्ती देईल पण त्याची तब्येत जी चांगली आहे ती चांगलीच ठेवेल. आणि एखाद्या माणसाकडे खूप पैसे आहेत पण तो तब्येत मात्र त्याची चांगली नाही, तर त्याचे पैसे जे आहेत ते सुरक्षित ठेवेल आणि तब्येतही चांगली देईल. आता बघा, हे असं कोणी सांगितलेलं आहे का? कुठलंही स्तोत्र उघडून वाचा. फलश्रुती मध्ये काय सांगितलंय? संतती, संपत्ती, धन, धान्य, आरोग्य, सुंदर पत्नी, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. कृष्णाने एकाच लाईन मध्ये सगळं सांगून दिलेलं आहे की तुमच्याकडे जे नाहीये ते मी देतो आणि जे आहे ते मी जपतो. आपण इकडे एक कृष्णाने सांगितलंय, परत सांगितलं की जे भक्ती भावनेने पूजा करतात, म्हणजे दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की कृष्ण निराकार नाहीये, त्याचं एक रूप आहे. ते जे कृष्णाचं स्वरूप आहे ते कसं आहे? दिव्य आहे. या दिव्य स्वरूप जो शब्द आहे त्याच्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की कृष्ण निराकार नाहीये, त्याला सुद्धा आपल्यासारखंच रूप आहे पण त्याचं रूप दिव्य आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांची श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्णा. आता इकडे स्लाइड मध्ये दाखवलं, या माणसाला सुंदर पत्नी पाहिजे म्हणून तो उमाची किंवा पार्वतीची आराधना करतो. या माणसाला उत्तम आरोग्य पाहिजे म्हणून तो सूर्यदेवाची आराधना करतो. आणि याला ज्ञान पाहिजे म्हणून तो सरस्वतीची आराधना करतो. पण कृष्णाने काय सांगितलंय की ही जी आराधना जे करतायत, ही जी भक्ती करतायत, ही इनडायरेक्ट आहे, ही डायरेक्ट नाहीये. आणि ही आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते हे कृष्णाने सांगितलंय. आणि याचं कारण तुम्हाला माहितीये की हे जे फळ आपल्याला देव देवतांकडून मिळतं ते अनित्य असतं, टेम्पररी असतं. आणि कृष्ण जे काय आपल्याला देतो ते नित्य देतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यान्ति देवव्रता देवान् पितृयान्ति पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्याला इकडे सांगताय की जे देवदेवतांची पूजा करतात त्यांना तो देवलोक मिळतो. जे पितरांची पूजा करतात ते पितृलोकात जातात आणि जे माझी उपासना करतात ते मात्र कृष्ण धामात जातात. म्हणजे आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण देवदेवतांची पूजा का करतो, कारण आपल्यामध्ये असंख्य असंख्य इच्छा आहेत, असंख्य इच्छा आहेत म्हणून आपण देवदेवतांची पूजा करतोय, कारण आपल्याला शीघ्र फळ हवंय. तर हे आपण करतोय. पण एक जेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपल्या इच्छा कधीही संपणार नाही आणि मिळालेलं फळ सुद्धा अनित्य आहे, जेव्हा आपल्याला हे ज्ञान येईल तेव्हा आपण विचार करू लागतो की हे जे काही मी मागते हे बरोबर आहे का. आणि आपल्याला जेव्हा ज्ञान मिळतं तेव्हा मात्र आपण देवदेवतांची पूजा न करता कृष्णाची पूजा करतो, कारण देवदेवता सुद्धा अशा भक्तावर खूप प्रसन्न होतात. तुम्हाला जरी काही मागितलं नाही तरी हे देवदेवता तुम्हाला आशीर्वाद देतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तद् अहं भक्त्युपरीतम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण. बघा, आता कृष्णाने तरी आपल्याला मित्र मानलेलं आहे. आता आपला काय भाव आहे तो आपण आता बघायला पाहिजे. कृष्णाने सांगितलंय की तो काय स्वीकार करतो. पत्रम पुष्पम फलम तोयम. हे काय अवघड आहे का कृष्णाला अर्पण करायला. मला नेहमी क्लास झाल्यानंतर प्रश्न असतात, आमच्याकडे नॉनव्हेज खातात मग आम्ही काय करायचं. पण कृष्णाने ज्या गोष्टी मागितल्या, पत्रम पुष्पम फलम तोयम, हे खूप सोपं आहे कृष्णाला द्यायला. त्यात काहीही त्रास नाहीये. आपण अर्पण करू शकतो ते कृष्णाला. आणि इकडे बघा कृष्ण कसा आहे, त्याला भावग्राही जनार्दन म्हणतात. एकदा महाभारताचं युद्ध व्हायच्या अगोदर दुर्योधनाने कृष्णाला जेवायला बोलवलं. पण कृष्ण कसा आहे, तो पूर्ण स्वतंत्र आहे. तो कोणावर अवलंबून राहत नाही. त्याला जर वाटलं तर तो जातो, नाही तर जात नाही. तर कृष्ण हस्तिनापूरला गेला, पण तो दुर्योधनाकडे न जाता विदुराकडे गेला. आणि त्यावेळेला विदुर बाहेर गेला होता आणि विदुर पत्नीने दार उघडलं आणि तिला खूप आनंद झाला की कृष्ण तिच्याकडे आला. दोघेही विदुर आणि विदुर पत्नी हे दोघेही कृष्णाचे मोठे भक्त होते. तिने कृष्णाला आसन दिलं, बसायला सांगितलं आणि तिने एक केळं घेतलं. आता कृष्ण आलाय, तिची तयारी पण नव्हती, पटकन आता काय देऊ म्हणून समोर केळं होतं आणि तिने केळं दिलं. आणि कृष्णाकडे इतकी आकर्षित झाली, कृष्णाकडे बघत होती. कृष्णावर तिचं खूप प्रेम होतं. तिने काय केलं, ते साल केळ्याचं सोडलं, केळं फेकलं आणि साल त्याला भरवायला लागली. आणि कृष्ण सुद्धा आनंदाने ते साल खात होता. त्यांनी सांगितलं नाही, इंटरप्ट केलं नाही, माताजी माताजी तुम्ही मला काय खायला देताय, जरा बघा. तर कृष्ण हा जो भक्ताचा भाव आहे, हा भाव ग्रहण करत असतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यत् करोषि यत् अश्नासि यत् जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. म्हणजे आपण कसं आपल्या मुलाला सांगू, तू जे काय करतोस ते मला सांग, तू जे काय खातोस ते मला दाखव आणि मगच तू खा. प्रत्येक गोष्ट आपण मुलाला सांगतो की मला पहिल्यांदा तू सांग, लहान मुलं जी असतात ती, आणि मग तू ते कर. त्याचप्रमाणे कृष्ण पण आपल्याला तसंच सांगतोय की तुम्ही जे काही करता, खाता, जे काही दान करता, तप करता, हे पहिल्यांदा मला अर्पण करा. म्हणजे हे कृष्ण का म्हणतोय, आपण लहान मुलाला का म्हणतो की मला दाखव, तू पहिल्यांदा खा. म्हणजे आपण काय त्यांना सांगतो की तो पदार्थ चांगला नसेल तर तू खायचा नाहीयेस, किंवा कुठलं तरी बाहेर कुठल्या तरी तुझ्या मित्राने तुला काहीतरी खायला दिलं नाही, मला दाखव मग तू खा. मग इकडे कृष्ण का म्हणतोय, कारण आपण जे जे काय करतो त्याच्यामध्ये, जे काही खातो त्याच्यामध्ये पाप कर्म असतं. मी तुम्हाला हे 3ऱ्या अध्यायात सांगितलंय. तर त्या पाप कर्माची जी प्रतिक्रिया आहे कृष्ण ती काढून घेतो आणि मग तो आपल्याला ते अन्न शुद्ध करून खायला देतो. तर अशा तऱ्हेने हे जे काय कुठलीही माता किंवा कुठलाही पिता आपल्या मुलाच्या कल्याणासाठी जसं सांगतो की प्रत्येक गोष्ट मला सांग, तू कुठे चाललायस, तू काय खाणार आहेस, काय, हे त्या मुलाचं चांगलं व्हावं, भलं व्हावं म्हणून अगदी त्याच तऱ्हेने आपल्या उद्धारासाठी कृष्ण या गोष्टी आपल्याला सांगतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगतो, मी न्यूट्रल आहे, कोणाच्याही पक्षात नाहीये, पण जे भक्ती भावाने माझी सेवा करतात ते सर्व माझे मित्र आहेत. म्हणजे कृष्ण काय सांगतो की भक्ती भावाने तुम्ही माझी सेवा जर कराल तर मी सुद्धा तुम्हाला मदत करेन. कुमुद माताजी. हरे कृष्ण. अभिचेत्सु दुराचारः भजते माम् अनन्यभाक् असाधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे मी तुम्हाला ती हरिदास ठाकूरांची गोष्ट सांगितली, त्यांच्याकडे ती वेश्या आली होती, 3 दिवस जात होती, पण त्याच्यानंतर ती एक मोठी वैष्णवी झाली. मग अशी वैष्णवी झाल्यावर तिची तिचं जो भूतकाळ होता त्याबद्दल आपण कधीही बोलत नाही, आपण तिला संत मानतो. तर इकडे त्यांनी स्लाइड मध्ये जगाई मदाई दाखवलेले, यांनी इतकी विकर्म केलेली आहे की यमराजचा जो असिस्टंट होता चित्रगुप्त, त्याचा पेपर देखील संपला. पण जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी त्या दोघांनाही हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सांगितलं तेव्हा त्यांचं सुद्धा असंच रूपांतर झालं. तर कुठलाही संत जर त्याचा भूतकाळ चांगला नसेल आपण त्याच्याकडे कधीही बोट दाखवायचं नसतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंती पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला का सांगतोय की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही, निर्भयी हो आणि घोषणा कर. त्याला सांगायला का नाही येते डायरेक्टली? तर आता कृष्ण कधीतरी तो रागवू शकतो आणि तो म्हणू शकतो नाही आता मला या भक्ताला मदत करायची नाही. पण जेव्हा तो अर्जुनाला सांगतोय तू घोषणा कर, तेव्हा 100% कृष्ण काय सांगतोय की माझ्या भक्ताचा कधीच नाश होणार नाही. तर ही गोष्ट आहे, तो 100% तसंच करेल कृष्ण. का? कारण माझ्या भक्तांनी घोषणा केलेली आहे की भक्ताचा नाश कधीच होणार नाही अशी. जेव्हा माझ्या भक्तांनी घोषणा केली आहे, आता हा जो माझा भक्त आहे याला कोणी काही बोलू नये की हा चुकीचं बोलला. यासाठी कुठल्याही परिस्थितीत कृष्ण असं करेल की त्या भक्ताचं रक्षण करेल. तर कृष्ण त्याच्या शुद्ध भक्तांचा प्रॉपर्टी असतो. प्रॉपर्टी म्हणजे कृष्ण ते भक्त, शुद्ध भक्त जे काय म्हणतात प्रत्येक शब्द कृष्ण ऐकतो. म्हणून कृष्णाने सांगितलंय की अर्जुना तू घोषणा कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मामे पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः श्रेयो वैश्यास्तथा क्षुद्रः तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य म्हणजे व्यापार करणारे, तसेच शूद्र म्हणजे कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाकडे जाण्यासाठी असं नाहीये की आपल्याला मोठं ज्ञान लागतं. कोणीही कृष्णाला शरण जाऊन कृष्णाचा आश्रय घेऊन आपण कृष्णाच्या धामात पोहोचू शकतो. आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. कुमुद माताजी, आता हे शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वेवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन सदैव माझी चिंता, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममान झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने आपल्याला सांगितले की भक्ती कशी करायची. कृष्ण सांगतो मला काही नकोय, तुमचं मन द्या मला. तुमचं मन सदैव माझ्या चिंतनामध्ये युक्त करा. माझे भक्त व्हा, मला नमस्कार करा, माझे पूजन करा. आणि अशा तऱ्हेने भक्ती पूर्ण रममाण झाल्यावर निश्चितच आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. हे 9.34 आणि 18.65 18व्या अध्यायामध्ये 65वा श्लोक दोन्हीही सेम आहे. मग एक गोष्ट जेव्हा कृष्ण दोनदा म्हणतोय, सांगतोय, लक्षात ठेवा ती खूप खूप महत्वाची आहे. तर आता हा अध्याय आपला झालेला आहे. आज आपण काय बघितलं? 9व्या अध्यायात कृष्णाने त्याच्या ऐश्वर्याचं ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. कृष्णाकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे आणि अनन्य भक्ती आपण कशी करायला पाहिजे हे कृष्णाने सांगितलं. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तर मी प्रश्न घेते. दीपाराणी माताजी आलेले आहेत का याच्यासाठी? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करायची. स्टॉप करा. हो. दीपाराणी माताजी, एक मिनिट, लेट मी सी.